हॅलो नमस्कार। तर आज आपण बघणार आहोत शिल्लक राहिलेल्या कपड्यांच्या तुकड्यांपासून सुंदर असे ब्रेसलेट। मी इथे कपड्याची पट्टी घेतलेली आहे। ती लांबीला आहे 23 इंच आणि रुंदीला आहे 4 इंच। इथे इलास्टिक घेतलेली आहे, ती आपल्याला अशी मापून घ्यायची आहे। ह्या इलास्टिकची रुंदी आहे 1 इंच। अशा पद्धतीने घेऊन त्याला मार्क करायचा आहे आणि कैचीने कट करून घ्यायचं। त्यानंतर कपड्याची पट्टी उलटी करून त्याच्यावरती इलास्टिक ठेवून त्या इलास्टिकच्या मापाने आपल्याला सरळ लाईन आखून घ्यायची आहे। पूर्ण पट्टीला आपण अशीच लाईन आखून घेणार आहोत, म्हणजे आपली शिलाई इकडे तिकडे जाणार नाही, ती अगदी एकसारखी आणि सरळ येईल। आता मी या पट्टीला शिलाई करून घेते। शिलाई करून झाल्यानंतर एका सुईच्या मदतीने ही पट्टी आपल्याला सरळ करून घ्यायची आहे। त्यानंतर शिलाईमध्ये घेऊन आपल्याला ही पट्टी व्यवस्थित हाताने प्रेस करून घ्यायची आहे, नाहीतर आपण याच्यावरून इस्त्री फिरवू शकतो। तर मी एक सेफ्टी पिन घेतलेला आहे आणि इलास्टिक मध्ये दुमडून त्याला सेफ्टी पिन लावून इलास्टिक या पट्टीमध्ये भरून घेते। इलास्टिक भरून झालेली आहे, ती अशी व्यवस्थित करून घ्यायची। आता इथे अर्ध्या इंचावरती मार्क करायचं आणि अशा पद्धतीने हे इलास्टिक आपल्याला सुई धाग्याने शिवून घ्यायची आहे। अगदी व्यवस्थित ही इलास्टिक शिवून घ्यायची। इलास्टिक नंतर सुटली नाही पाहिजे, अशा पद्धतीने ती शिवून घ्यायची दोन्ही बाजूने आणि मधून व्यवस्थित इलास्टिक शिवायची। आता ही जी आपण पट्टी बनवलेली आहे कपड्याची, ती पुढे सरकवून घ्यायची आणि एका पट्टीच्या वरती दुसरी पट्टी घ्यायची, म्हणजे कपडा एक साईडने आतमध्ये घुसवायचा आणि व्यवस्थित करून त्याच्यावरती शिलाई करून घ्यायची। सर्व बाजूने कपडा व्यवस्थित खेचून घ्यायचा आणि दुसरा कपडा आतमध्ये घुसवायचा आणि सुईने वरून हात शिलाई करून घ्यायची।
फक्त कपड्यालाच हात शिलाई करायची, इलास्टिक त्याच्यामध्ये घ्यायची नाही। सर्व बाजूने गोल गोल शिलाई करून घ्यायची। हात शिलाई घालून झाल्यानंतर अशा पद्धतीने कपडा व्यवस्थित करून घ्यायचा, एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे आपलं हे ब्रेसलेट दिसायला खूपच सुंदर दिसेल। उरलेल्या कपड्यापासून सुंदर असं आपलं ब्रेसलेट तयार झालेलं आहे। मी अजून एक हे पिंक कलरचं ब्रेसलेट तयार केलेलं आहे। अगदी 5 मिनिटात हे ब्रेसलेट आपण तयार करू शकतो। हे ब्रेसलेट जीन्स टॉप किंवा ड्रेसवरती आपण घालू शकतो। अगदी 5 मिनिटात मॅचिंगचे हे ब्रेसलेट आपण बनवू शकतो। हे उरलेल्या कपड्यांपासून तयार केलेले ब्रेसलेट तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका। आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।